एक चमचा तेलामध्ये एक चमचा बटर घालून तरी बघा काय भन्नाट रेसिपी तयार होते. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता ना इथून पुढं तुम्ही कधीही घरातले भाज्या खात नाहीत अशी तक्रारच करणार नाही. कशी? चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा पहिल्यांदा परतून घेतला. मध्यम आकाराचा एक कांदा छान लालसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा. अगदी एक चमचा तेलामध्येच हे सगळं आपण करणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली ढोबळी मिरची. ढोबळी मिरची एकच घ्यायची मध्यम आकाराची. हे सगळं साहित्य 4 माणसांना पुरेसं होतं बरं का. तर या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करून तुमचं साहित्य ॲड करून मस्त अशी ही रेसिपी तयार करू शकता. आता चिरलेलं गाजर, अगदी बारीक चौकोनी चिरलेलं किंवा उभ्या आकाराचं पातळ असे चिरलेले गाजराचे काप असतील ना, तरीही चालेल. गाजर घ्यायचं, ते पण एक मोठं गाजर चिरून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कोबी, कोबीसुद्धा चिरून घ्यायचा. मस्त अगदी बारीक-बारीक भाज्या चिरायचा म्हणजे दिसायला छान दिसतात आणि वाफसुद्धा अगदी पटकन येते बरं का. आता या सांगितलेल्या भाज्या आहेत ना, याच वापरा म्हणजे तुमची चव व्यवस्थित टिकून राहील. आता ह्या भाज्यांना छान अशी वाफ आली की नाही, की परत थोडासा कोबी पुन्हा एकदा घालून घ्यायचा. म्हणजे काय होतं, तर पहिला कोबी जो आहे ना, तो चांगला मऊसूत शिजतो. बारीक असल्यामुळं पटकन शिजतो आणि नंतर घातलेला आहे ना, तो थोडासा कच्चा राहतो आणि या दोन्हीची वेगवेगळी चव दाताखाली एकदम भारी लागते बरं का. आता या भाज्या परतत आल्या, की त्याच्यावरती 1 चमचाभर हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा. फक्त हिरवी मिरची आणि मीठ मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथं मी 3 मिरच्या घेतल्यात, म्हणजे तिखटपणा जरा जास्ती वाढावा म्हणून. तुमच्या आवश्यकतेनुसार हे सुद्धा प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता या मिरच्याचा ठेचा घालून भाजी छान परतली गेली. आता याच्यामध्ये उकडून गार झालेला आणि स्मॅश केलेला बटाटा घालूयात. मोठ्या आकाराचे 2 बटाटे मी बारीक करून ठेवले होते. आवश्यकतेनुसारच घालायचे. म्हणजे बटाटा फार होऊ नये म्हणून अंदाज घेत घालायचा आणि त्यानंतर आमचूर पावडर 1 चमचाभर. मध्यम आकाराचा असतील ना तर 2 बटाटे चालतील. मोठ्या आकाराचा एकच घातला तरीही चालेल. आता त्यानंतर 1 चमचाभर बटर घालायचं आणि मस्त असं बटरवरती सगळं बटर वितळे तोपर्यंत या भाज्या परतवून घ्यायच्या. एकदा जर का तुम्ही हा पदार्थ खाल्लात ना, तर नेहमी-नेहमी हाच करा. आणि हो, तुमची तक्रारही राहणार नाही, की मुलं किंवा घरातले भाज्या खायला कंटाळा करतात. सगळ्या प्रकारच्या भाज्या यातून पोटात जातात बरं का. आणि आपली तर तीच इच्छा असते ना, की सगळ्या भाज्या सगळ्यांनी खाव्यात. त्याच्यावरती हा एक भारी उपाय बरं का. तर थोडंसं म्हणजे एक लिंबाची चतकोर फोड पिळून घेतली, म्हणजे आंबटपणाची चव आणखीन छान येते. आता हे आपलं सगळं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि गार करायला ठेवूयात. आता आपल्याकडं रोजच्या स्वयंपाकात चपाती तर रोजच केली जाते. त्यामुळे चपाती कशी करायची, ती करूया का, कणिक भिजवूया का, हे मी काही फार दाखवत बसणार नाहीये. तर घरात तयार असलेल्या ताज्या किंवा शिळ्या कुठल्याही चपात्या घ्या. हो, पण त्याआधी या मिश्रणामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि मीठ घालून हलवून घ्यायचं. गरम असतानाच मीठ घातलं म्हणजे मीठ सगळीकडे लागतं आणि नंतर तुम्हाला हवी तेवढी कोथिंबीर म्हणजे छान अशी चव येते. आता ही सुकलेली वाळवून ठेवलेली कोथिंबीर माझ्याकडे होती. याचा वास आणखीन छान येतो. म्हणून ही कोथिंबीर घालून घेतली. तुम्ही ओली कोथिंबीर वापरलीत ना तरीही चालेल आणि आता हे मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं. चपाती याबरोबरच आपल्याला वापरायची आहे. पण त्याआधी 1 चमचाभर तेल घेऊयात. तेल, गोडं तेल जे तुम्ही रोज स्वयंपाकात वापरता ना, तेच घ्यायचं आणि त्या तेलामध्ये 1 चमचा बटर, टेबल बटर मिसळून घ्यायचं. छान सगळं हलवून एकजीव करायचं. अगदी व्यवस्थित बटर आणि तेल एकत्र होईतोपर्यंत हलवून घ्यायचं. मी नेहमी हा प्रयोग करते. म्हणजे जिथं आपल्याला बटर वापरायचं असेल ना, तिथं थोडंसं तेल आणि बटर एकत्र करून वापरते. आता पहिल्यांदा 1 चमचा आपण तेल वापरलं होतं. नंतर बटर घालून घेतलं आणि पुन्हा आणखीन एकदा 1 चमचाभर तेल घालून घेणार आहोत आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तुम्ही पण ही ट्रिक वापरून बघा बरं का. जिथं म्हणजे पावभाजीचे पाव भाजायचे असतील किंवा आणखीन कशाला बटर लावायचं असेल ना, तर ते बटर तापलेल्या तव्यावर किंवा कढईत घातल्यानंतर पटकन जळतं. तर ते जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं तेल मिक्स करायचं आणि हे असं मिश्रण तयार करून घ्यायचं. आता आपल्या चपात्या तर तयारच आहेत. तर पटापट एक-एक चपाती घ्यायची
आणि ही चपाती व्यवस्थित हातानं प्लेन करून घ्यायची. म्हणजे जर का शिळी असेल ना, तर ताजी असेल तर ती मऊच असते. त्यामुळं काहीच प्रश्न नाही. आता हे तेल आणि बटर एकत्र केलेलं संपूर्ण सगळ्या चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि आता आपली ही तयार झालेली भाजी जी आहे ना, ती अगदी हाताशी घ्यायची बरं का आणि एक-एक चमचा करून घालायची. एका चपातीवरती 3 ते 4 चमचे भाजी अगदी व्यवस्थित बसते. आणि हो, ही घालताना अर्ध्याच भागावरती घालायची आणि अर्ध्या भागावरती आपल्याला सॉस लावायचे. म्हणजे बाहेर जाऊन मैद्याचे पदार्थ खाण्यापेक्षा घरच्या घरी तयार केलेली ही चपाती आणि भाजी एकदम भारी लागेल की नाही आणि पौष्टिक पण होते हो. तर आता व्यवस्थित थोडेसे कडा सोडून मधोमध ही भाजी आपल्याला पसरवून घ्यायची. आता ही भाजी पसरल्यानंतर काय करूयात, तर थोडंसं सॉस पुढच्या बाजूला म्हणजे निम्म्या भागात सॉस पसरवून घेऊयात आणि मग याच्यावरती आपल्याला फक्त काकडी घालायची. काकडीचे काप आधीच करून ठेवायचे आणि सॉस व्यवस्थित पसरवल्यानंतर याच्यावरती काकडी लावायची आणि ह्या पोळीचे जे 2 भाग आहेत, ते दोन्ही भाग फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, अशी पातळ चिरलेल्या काकडीचे काप जे आहेत ना, ते घालूयात. म्हणजे सलाड आणि भाज्या याचं भन्नाट कॉम्बिनेशन तयार होईल. चला, आवडली ना रेसिपी? पटकन व्हिडिओ लाईक करा, एक कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता ही तयार झालेली चपाती फोल्ड करून मी घट्ट दाबून घेतली आहे आणि त्यानंतर हे बटर आणि तेल तापलेल्या तव्यावरती पसरवून घ्यायचं आणि आता ही चपाती जी आहे ना, ती मस्त अशी शेकून घ्यायची. दोन्ही हाताने धरायची, उचलायची आणि एक बाजू पहिल्यांदा वरती घालायची. अलटी-पलटी करून मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची बरं का. आतली भाजी आणि वरचा खरपूसपणा एवढी सुंदर चव होते की नाही, की घरातले सगळेजण तुम्हाला नेहमी हाच पदार्थ नाश्त्याला किंवा खायला करायला लावतील. संध्याकाळी सगळेजण कंटाळून आल्यानंतर भूक तर लागलेली असते आणि चविष्ट खायचं असतं. अशा वेळी हा तर एकदम भन्नाट ऑप्शन आहे बरं का. चला, आता ही एक बाजू शेकून पलटी केली. आता दुसरी बाजू पलटून घेऊयात. हे बघा, अशी पहिल्यांदा थोडीशी मऊ होते, कारण आपण त्याच्यावरती सॉस आणि भाज्या लावल्यात त्यामुळे त्याला मॉइश्चर येतो, ओलसरपणा येतो. पण जसं-जसं आपण पलटून भाजत जाऊ ना, तशी ती अगदी खरपूस भाजली जाते आणि एकदा का दोन्ही बाजू छान खरपूस आणि लालसर भाजल्या गेल्या की नाही, की मग उलटण्याच्या किंवा सुरीच्या साहाय्यानं त्याचे मधोमध 2 भाग करायचे आणि हे 2 भाग पुन्हा एकदा चांगले खरपूस भाजून घ्यायचे. बघा, आहे की नाही मस्त अशी रेसिपी. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखीन काही भाज्या कमी जास्त करू शकता. चला, पटकन व्हिडिओ शेअर करा बघू आणि हो, लाईक करा, लाईक. हे बघा, तयार आहे आपला मस्त असा नाश्त्याचा पदार्थ. तर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये काढा आणि पटकन सर्व्ह करा. आणि हो, हे करत असताना तुम्ही तशाच राहू नका बरं का. म्हणजे घरात सगळ्यांना पौष्टिक दिलं पाहिजे, गरम-गरम दिलं पाहिजे. या नादात आपण आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतो. हे तुम्हाला मान्यच केलं पाहिजे. मग तुम्हाला पण जर का अगदी गरम-गरम असंच खायचं असेल ना, तर असं तयार करायचं, प्लेटमध्ये घ्यायचं आणि अगदी गॅससमोर उभं राहून पुढचं तयार करत असतानाच आपण खाऊन घ्यायचं. कारण गरम-गरम खाल्लेल्याचं समाधान ते काही वेगळंच असतं. म्हणजे मग आपल्या स्वतःची पण काळजी घेतली जाईल आणि बाकीच्यांची पण, घरातल्यांची सुद्धा काळजी घेतली जाईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. हो, आता हा पदार्थ तयार केल्यानंतर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगणार आहात, की हा झाला कसा? अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे मग मी असे नवनवीन जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेन ना, तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असे खरपूस, खमंग, चवदार पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील.